श्री गणेशाय नमः। नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे मराठी भक्ती परिवारामध्ये स्वागत आहे। श्रोते हो, 2 नोव्हेंबरपासून दिवाळीला सुरुवात होत आहे। या दिवाळीनिमित्त आपण प्रत्येकाच्या घरात दिवे लावतो, अंगणात दिवे लावतो। श्रोते हो, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी आणि अंतिम दिवस म्हणजे भाऊबीज। तर या पाचही दिवसात रात्रीच्या वेळी एक दिवा यमदीपदानासाठी अवश्य प्रज्वलित करा। तर यमदीपदान म्हणजे काय? तर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपले त्या दिव्यापुढे दोन्ही हात जोडून आपले व आपल्या परिवाराचे रक्षण व्हावे अशी यमदेवतेस प्रार्थना करायची आहे। तर आपल्याला वाटेल की यमदीपदान म्हणजे की दिव्याचे दान करायचे आहे। तर श्रोते हो, येथे दिव्याचे दान करणे नसून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे। आपल्या अंगणामध्ये एक दिवा यमदेवतेच्या निमित्ताने प्रज्वलित करणे। श्रोते हो, ही विधी नेमकी कशी आहे ती मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणारच आहे। तर आता हे नक्की का करावे? तर हिंदू धर्मशास्त्रानुसार यमदीपदान केल्याने अकाली मृत्यूचे भय दूर होते। बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आजूबाजूला अपघातामध्ये अचानक बऱ्याच जणांचा मृत्यू होतो, किंवा विविध कारणांस्तव नैसर्गिक मृत्यू न येता एखाद्या अपघातामध्ये जवळच्याचे निधन होते, ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते। यालाच आपण अकाली मृत्यू म्हणतो। पण याच्यापासून जर संरक्षण करायचे असेल तर यमदीपदान अवश्य करावे। तर सोबतच कुटुंबामध्ये वादविवाद असतील, क्लेश असतील, घरामध्ये सुखशांती नसेल, तर अशा वेळेससुद्धा यमदीपदान केले जाते। श्रोते हो, जर आपल्याला वाटते की काहीतरी बाधा निर्माण झाली आहे, कोणी काही केले आहे, तर ही बाधा दूर करण्यासाठी सुद्धा यमदीपदान लाभदायक ठरते। तर श्रोते हो, चला तर जाणून घेऊया की यमदीपदान कसे करावे। श्रोते हो, धनत्रयोदशीपासून तर भाऊबीजीपर्यंत प्रत्येक दिवशी रात्री आपण एक दिवा आपल्या घराच्या दक्षिण बाजूस अवश्य प्रज्वलित करावा। जर आपण हा उपाय घरात करणार असाल तर घरामध्ये जी दक्षिणेकडील भिंत आहे त्याच्याजवळच हा दिवा लावायचा आहे। त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी तेल म्हणजे सरसों का तेल, हे दोन्ही एकच आहे, अशा मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे। कापसाची वात असेल आणि या वातीचे जे टोक आहे ते दक्षिण दिशेला राहील याची आपण काळजी घ्यावी। घरात करणार असाल तर दक्षिणेकडील भिंती जवळ करा। जर बाहेर अंगणात करत असाल तर तुमची जी दक्षिण बाजू आहे त्या दक्षिण दिशेकडे जाऊन आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे। श्रोते हो, वारा असेल, हवा असेल, तर काळजी करू नका। दिवा लावल्यानंतर तो नंतर विजला तर कोणत्याही शंका कुशंका मनामध्ये आणू नका। तर श्रोते हो, अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे। प्रज्वलित केल्यानंतर यमदेवतेला प्रसन्न करण्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे। ओम यमाय नमः, ओम यमाय नमः, या मंत्राचा कमीत कमी 7 वेळा जप करा आणि त्यानंतर मनोभावे हात जोडून आपले आणि आपल्या कुटुंबियांचे रक्षण व्हावे, घरातील बाधा दूर व्हाव्यात अशी मनोमन यमदेवतेस प्रार्थना करा। श्रोते हो, ही प्रार्थना करताना आपले मुख, आपले तोंड हे दक्षिणेकडे असेल याची काळजी घ्या। श्रोते हो, मी या ठिकाणी दक्षिण दिशेवर जास्त जोर देत आहे, कारण दक्षिण दिशा ही यमदेवतेची दिशा आहे, मृत्यूची देवता यम यांची दिशा आहे ही। तर श्रोते हो, अशा प्रकारे आपण यमदीपदान करू शकता। अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या घरामध्ये निळ्या रंगाचे किंवा काळ्या रंगाचे वाहन आहे, अगदी कोणतेही वाहन, त्यांनी नक्कीच यमदीपदान अवश्य करा। ज्यांच्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिणेकडे आहे किंवा पश्चिमेकडे आहे, श्रोते हो, दक्षिणमुखी किंवा पश्चिममुखी ज्यांचा दरवाजा आहे त्यांनी सुद्धा यमदीपदान अवश्य करावे। खरे तर सर्वांनीच यमदीपदान करायचे आहे, परंतु यांनी अवश्य ध्यान करून करायलाच हवे। ज्यांना असे वाटत आहे की आपल्याला नजर दोष लागलेला आहे, आपल्या घराला नजर दोष लागलेला आहे, त्यांनी सुद्धा यमदीपदान करावे। ज्यांचा जन्म 4 तारीख, 8 तारीख किंवा अष्टमी, अमावस्या, सोमवार, मंगळवार या दिवशी झालेला आहे, या लोकांनी सुद्धा यमदीपदान आवर्जून करा। तर श्रोते हो, या दिवाळीच्या निमित्ताने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदो याच मनोकामनेसह हा व्हिडिओ आपण इथे थांबवत आहोत। भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये। धन्यवाद।